दिसती का स्क्रीन सगळ्यांना? इज द स्क्रीन विजिबल टू ऑल? येस मॅडम. ओके ठीक आहे. तर मागच्या लेक्चर मध्ये मी हे टॉपिक स्टार्ट केलं होतं, सायनाइड पॉइझनिंग. ठीक आहे. सायनाइड पॉइझनिंग म्हणजे काय असतं, तर हे आपण टॉपिक स्टार्ट केलं होतं. तर हे आपल्या टॉपिक मध्ये लास्ट टॉपिक आहे, दॅट इज सायनाइड पॉइझनिंग अँड ट्रीटमेंट. तर ट्रीटमेंट सुद्धा कशी करायची तर पाहूया. तर आपण भरपूर वेळा ऐकलेलं आहे सायनाइड पॉइझनिंगच्या बद्दल. ठीक आहे. इट इज अ पॉइझन. तर सायनाइड पॉइझन जे आहे ते खूपच इन्स्टंटली रिॲक्ट करतं, खूपच डेडली पॉइझन आहे. स्मॉल अमाऊंटमध्ये सुद्धा त्याचं इफेक्ट आपल्याला तिथं बघायला भेटतं. आणि शक्यतो सायनाइड पॉइझनिंग झाल्यानंतर रिकव्हरी होत नाही एखाद्या माणसाची. तर सेंट्रल नर्वस सिस्टमला ते इफेक्ट करतं, किंवा बाकीचे सुद्धा ऑर्गन्स आहे, एसेन्शियल ऑर्गन्स आहे, तर त्यांना सुद्धा ते इफेक्ट करतं. त्यामुळे सायनाइड पॉइझनिंग इज व्हेरी डेंजरस. ओके. आता कशा प्रकारे होतं, तर सगळ्यात अगोदर सायनाइड काय आहे तर ते पाहूया. आवाज येतोय का माझा नीट व्यवस्थित सगळ्यांना? हो मॅम. हा ठीक आहे. The cyanide, what is a cyanide? Cyanide is rapidly acting, potentially deadly chemical that can exit in various form. तर हे डेडली पॉइझन आहे, जसं मी तुम्हाला सांगितलंय, रॅपिडली ऍक्ट होतंय आणि व्हेरियस फॉर्म मध्ये तिथं एक्झिट होतंय. आणि सायनाइड कॅन बी कलरलेस गॅस. तर व्हेरियस फॉर्म मध्ये सुद्धा व्हेरियस फेजेस मध्ये आपल्याला पाहायला भेटतंय सायनाइड. सायनाइड कॅन बी कलरलेस गॅस. कलरलेस गॅसच्या फॉर्म मध्ये असू शकतं. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन सायनाइड आहे, HCN, और सायनोजन क्लोराइड ही गॅशियस फॉर्म मध्ये प्रेझेंट आहे, दॅट इज CnCl, दॅट इज सायनोजन क्लोराइड. और क्रिस्टल फॉर्म मध्ये सुद्धा पाहायला भेटतंय, सच एज सोडियम सायनाइड और पोटॅशियम सायनाइड. ठीक आहे. तर ह्या दोन फॉर्म मध्ये, सोडियम सायनाइड किंवा पोटॅशियम सायनाइड, ह्या फॉर्म मध्ये आपल्याला क्रिस्टल फॉर्म मध्ये बघायला भेटतंय. Cyanide gas sometimes is described as having a bitter almond smell. म्हणजे आल्मंड म्हणजे काय, बदाम. तर कडू बदाम जे आहे तर त्याचा जसं वास येतो, तर त्याच्यासारखा ह्या सायनाइड गॅसचा वास येतो. पण आपल्याला डिटेक्ट माहित नाही खूप जणांना की बिटर आल्मंडचा वास कसा असतो. ठीक आहे. तर त्यामुळे बरेच जण आपण ते ऑर्डर डिटेक्ट करू शकत नाही, आणि म्हणून सायनाइड गॅस आहे की नाही ते सुद्धा आपल्या लक्षात येत नाही. ठीक आहे. तर हे ज्यांना एक्सपिरियन्स आहे तेच फक्त ते मेकआउट करू शकतात की बिटर अल्मंडचा टेस्ट वास कसा असतो, किंवा सायनाइड गॅसचा वास कसा असतो. ठीक आहे. व्हॉट इज सायनाइड? तर सायनाइड तेच त्यांनी सांगितलं परत एकदा, इतर टॅब्युलेटेड फॉर्म मध्ये मी तिथं रिप्रेझेंट केलेलं आहे. तर सायनाइड इज हायली लिथल सिस्टमॅटिक पॉयझन कॉझिंग रॅपिड डेथ. तर सिस्टमॅटिक पॉयझन म्हणजे ते आपल्या सर्क्युलेटरी सिस्टमला इफेक्ट करतंय, म्हणून त्याला आपण डेडली पॉयझन, सिस्टमॅटिक पॉयझन म्हणलेलं. लिथल म्हणजे काय, विच कॉजेस टू अ डेथ होतीये, तर त्यामुळे त्याला लिथल सिस्टमॅटिक पॉयझन असं म्हणलेलं आहे. तर त्याचे जे डेरिव्हेटिव्स आहेत, तर जसं मी अगोदर सांगितलं की सायनाइड हे दोन फॉर्म मध्ये एक्झिस्ट होत आहे, गॅस फॉर्म मध्ये आणि सॉलिड फॉर्म मध्ये. बरोबर. तर गॅस फॉर्म मध्ये तसे दोन टाइप्स आहे, इथं एकच टाइप सांगितले, दोन एक्झाम्पल आहे. फर्स्ट इज हायड्रोजन सायनाइड, दुसरं आहे सायनोजन क्लोराइड. ओके. सॉलिड फॉर्म मध्ये दोन फॉर्म आहे, दोन टाइप्स आहे, पोटॅशियम सायनाइड आणि सोडियम सायनाइड. तर हे दोन फॉर्म्स आहे. तर तर हे सगळेचे सगळे फॉर्म्स जे आहेत ते खूपच डेडली पॉइझनस आहे. तर इथे सुद्धा त्यांनी डेंजरचं साईन दाखवलेलं आहे तुम्हाला. नेक्स्ट, आता हे सायनाइड आपल्या फूड मटेरियल मध्ये सुद्धा प्रेझेंट असतं. ठीक आहे. जसं मी सांगितलेलं आहे की काय काय फूड मटेरियल मध्ये आपल्याला माहिती आहे कोणकोणते फूड मटेरियल मध्ये असतं. इथे दाखवलेले आहेत काय फूड मटेरियल, यांच्या व्यतिरिक्त आणखीन सुद्धा काही फूड मटेरियल मध्ये तिथं प्रेझेंट असतं. एक आहे कसावा. कसावा हे प्लांट आहे, तर त्याचे प्लांट टिश्यू मध्ये प्रेझेंट असतं. आणि 100 ग्राम, प्रत्येक 100 ग्राम मध्ये 104 मिलीग्राम सायनाइड एवढं प्रमाण असतं, खूप जास्त प्रमाण आहे. इथं वाईल्ड चेरीज मध्ये त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाण आहे सायनाइडचं. तर त्याच्यामध्ये
100 ग्राम आपण प्लांट मटेरियल घेतलं तर त्याच्यामध्ये 140 to 370 मिलीग्राम एवढं जास्त त्याच्यामध्ये सायनाइड प्रेझेंट आहे. ठीक आहे, तर हे खूपच जास्त डेडली पॉइझनस आहे. त्यानंतर आल्मंड्स म्हणजे बदाममध्ये सुद्धा तिथं सायनाइड प्रेझेंट असतं. ठीक आहे, तर 100 ग्राम जर आपण बदाम घेतलं तर त्याच्यामध्ये 250 मिलीग्राम सायनाइड प्रेझेंट आहे. त्यामुळे बदाम नेहमी सोक करून खायला पाहिजे, तर सो दॅट दी कंटेंट इज डायल्युटेड. ठीक आहे, डायल्यूट होऊन जाते. म्हणून नेहमी डॉक्टर सुद्धा ते सजेस्ट करतात की बदाम खाताना भिजून खाल्ले पाहिजे आणि जास्त प्रमाणात नाही खाल्ले पाहिजे. 2-3 खाल्ले बस झालं, जास्त नाही खाल्लं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये सायनाइड आहे. त्याचे युजेस आहे, युजेस बरोबर ड्रॉबॅक्स सुद्धा आहे. तर त्यामुळे प्रत्येक गोष्ट खाताना प्रमाणात लिमिटमध्येच खाल्ली तरच त्याचा फायदा आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यातलं हे बदाम आहे, बदाम आल्मंड्स, तर ते कमी प्रमाणातच खाल्लं पाहिजे. जास्त खाल्लं तर त्याचा आपल्याला साईड इफेक्ट सुद्धा बघायला भेटू शकतं. नेक्स्ट इज लिंबा बीन्स. तर लिंबा बीन्स मध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाण आहे. जर आपण 100 ग्राम प्लांट टिश्यू घेतलं, बीन्स घेतले, तर त्याच्यामध्ये 100 to 300 मिलीग्राम सायनाइड एवढं प्रेझेंट असतं. ठीक आहे, नेक्स्ट इज ग्रेन सॉग्रम. सॉग्रम म्हणजे ज्वारी. ज्वारीमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. दॅट इज 100 मिलीग्राम जर आपण प्लांट टिश्यू घेतलं तर त्याच्यामध्ये 250 मिलीग्राम एवढं तिथं प्रेझेंट असतं. प्लांट टिश्यू म्हणजे की त्याच्या स्टेम्समध्ये वगैरे प्रेझेंट असतं, ग्रेन्समध्ये नसेल प्रेझेंट एवढं. नेक्स्ट तर हे आहे ॲप्रिकॉट. ॲप्रिकॉट फ्रूट आहे. तर ॲप्रिकॉटचं जे आतमध्ये एक बी निघतं, बी मला हे कर्नल म्हणलं जातं. ह्या कर्नल्समध्ये खूप जास्त सायनाइडचं प्रमाण आहे. आणखीन एक फ्रूट तुम्हाला माहिती आहे, ॲपल्स. ॲपल्सच्या सुद्धा बियामध्ये खूप जास्त सायनाइडचं प्रमाण असतं, म्हणून बिया कधीही चुकून खायच्या नाही. ठीक आहे, सेम तसंच ह्यात पण फ्रुट्स खूपच न्यूट्रिशन आहे, पण त्याच्या बी जी आहे, हे कर्नल्स जी आहे, तर त्याच्यामध्ये सायनाइडचं प्रमाण खूप जास्त प्रमाण आहे. तर त्यामुळे चुकून सुद्धा हे बी कधी खायचे नाही. ठीक आहे, नेक्स्ट आणखीन एक जे मेजर सोर्स आहे सायनाइडचं, दॅट इज सिगरेट्स. तर सिगरेट्समध्ये खूप जास्त प्रमाण असतं सायनाइडचं. ठीक आहे, सिगरेट्स आर अ लार्ज सोर्स ऑफ सायनाइड. ठीक आहे, तर सायनाइड इज नॉट प्रेझेंट इन ॲक्च्युअल सिगरेट्स, बट इट इज फाउंड थ्रू द कंबशन अँड फाउंड इन द स्मोक. तर ॲक्च्युली सिगरेटमध्ये सायनाइड प्रेझेंट नसतं. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे की तंबाखू टाईपचं तिथं पदार्थ असतं, तर टोबॅको टाईप तिथं सबस्टन्स आहे. तर जेव्हा ते कंबशन होत आहे त्याचं, तर त्याचं जे स्मोक आहे त्याच्यामध्ये सायनाइडचं प्रमाण जास्त असतं. ठीक आहे, म्हणून कोणी सिगरेट जर स्मोक करीत असेल तर त्याच्या आजूबाजूला सुद्धा आपण बसलं नाही पाहिजे, कारण तिथे इनडायरेक्टली आपल्या बॉडीमध्ये सायनाइडचं लेवल वाढते. ठीक आहे, त्यांनी सांगितलंय की सायनाइड लेवल इज इन इनहेल्ड सिगरेट स्मोक रेंज फ्रॉम 10 to 400 मिलीग्राम मायक्रोग्राम पर सिगरेट. तर एका सिगरेटच्या धुरामध्ये जवळपास 10 ते 400 मिलीग्राम मायक्रोग्राम एवढं सिगरेट एवढं तिथं सायनाइड प्रेझेंट असतं. ठीक आहे, खूप जास्त प्रमाण आहे एका सिगरेटमध्ये, एवढं जास्त सायनाइड असतं. ठीक आहे, नेक्स्ट टॉक्सिसिटी. तर टॉक्सिसिटी त्यांनी सांगितली सेम जे आपण अगोदर बघितलंय तेच त्यांनी इथे टॉक्सिसिटी सांगितली की हे डेडली पॉयझन आहे. तर 2 फॉर्म्समध्ये मिळतं, कलरलेस गॅसमध्ये मिळतं. त्याच्यामध्ये 2 फॉर्म आहे, हायड्रोजन सायनाइड आणि सायनोजन क्लोराईड. क्रिस्टल फॉर्ममध्ये पण 2 टाईप्समध्ये आपल्याला बघायला भेटतं. फर्स्ट इज सोडियम सायनाइड और पोटॅशियम सायनाइड. आणि याला आपण बिटर आल्मंड ह्या स्मेलने आपण डिस्टिंग्विश करू शकतो सायनाइडला, पण ते प्रत्येक जण डिटेक्ट करू शकत नाही. खूप जणांना आपल्याला माहीतच नाही की बिटर आल्मंडचा वास कसा असतो. बरोबर, खराब झालेले जसे बदाम असतात, जसं आपण म्हणतो खऊट शेंगदाणा आहे, तर तसंच खऊट बदाम सुद्धा असतात. त्याचा वास जरा वेगळा येतो. ठीक आहे, तर त्याचा वास खूप जणांना आपल्याला माहीत नाहीये, पण डिटेक्ट आपण करू शकत नाही. तर इथे दाखवलेलं आहे की कोणकोणत्या बॉडी पार्ट्सला सायनाइड आपल्या इफेक्ट करतंय. ठीक आहे, ब्लडला सुद्धा करतंय, परत इथे लंग्स आहे, हार्ट्स आहे, सेंट्रल नर्वस सिस्टम आहे, परत आणखीन सुद्धा इथे कट झाली आहे थोडीशी स्लाइड.
तर इथे बाकीचे सुद्धा सिस्टम्स आहेत तर त्याला सुद्धा ते इफेक्ट करतंय. म्हणजे आपल्या प्रत्येक बॉडी पार्टला जी महत्वाचे बॉडी पार्ट्स आहेत तर तिथे तो इफेक्ट करतोय. ठीक आहे. आणखी हे सगळ्यात महत्वाचं तिथं इथं सगळ्यात जास्त तो इफेक्ट करतोय. मेनली काय करतोय तो सायनाइड जे आहे तर तो Fe3+ जिथं Fe3+ प्रेझेंट आहे तर त्या सिस्टमला त्या Fe वरती जाऊन तो अटॅक करतोय. ठीक आहे. आपल्याला माहिती आहे की सायनाइड इज अ स्ट्रॉंग लिगेंड. ठीक आहे. स्ट्रॉंग लिगेंड आहे म्हणून तो काय करणार आहे तिथं जाऊन रिॲक्ट होणार आहे. तर मेनली तो काय करतोय की Fe3 जिथं आहे ना तिथे तो जाऊन रिॲक्ट होणार आहे. ठीक आहे. तर तो कुठं रिॲक्ट होतोय आता ब्लड मध्ये सुद्धा Fe प्रेझेंट आहे पण ते कोणत्या स्टेटमध्ये आहे +2च्या स्टेटमध्ये प्रेझेंट आहे. म्हणून Feचं कन्वर्जन कधीही Fe3+ मध्ये झालं तर तिथं सुद्धा सायनाइड तिथे जाऊन अटॅच होऊ शकतं. पण आपलं जे हे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आहे फॉर एक्झाम्पल सायटोक्रोम ऑक्सिडेज. तर सायटोक्रोम ऑक्सिडेज मध्ये इथे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट होत आहे आपल्या बॉडीमध्ये. ठीक आहे. तर इथे जी सायटोक्रोम ऑक्सिडेज आहे तर त्याच्यामध्ये Fe जी आहे ते +3 स्टेटमध्ये प्रेझेंट असतं. तर +3 स्टेटवरती सायनाइड इझिली जाऊन तिथं बाइंड होऊ शकतं. ठीक आहे. जेव्हा सायनाइड तिथं बाइंड होतंय तर त्यावेळेस तिथे ऑक्सिजन सुद्धा तिथे तयार होतं. जेव्हा जेव्हा आपण इलेक्ट्रॉन ट्रान्सफर करतोय त्यावेळेस वॉटर पासून तिथं ऑक्सिजन सुद्धा तयार होत आहे आणि ATP तयार होत असतं. ठीक आहे. तर जेव्हा तिथं सायनाइड त्या Fe3+ ला बाइंड झालं त्यावेळेस तो इनऍक्टिव्ह करतो त्याला त्याची सगळी फंक्शन तो स्टॉप करतोय आणि स्टॉप केल्यामुळे तिथं अनकपल्स मायटोकॉन्ड्रियल ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन म्हणजे तिथं फॉस्फोरायलेशन प्रोसेस म्हणजे तिथे ADPचं कन्वर्जन ATP मध्ये होत नाही पुढे. ठीक आहे. फॉस्फोरायलेशन प्रोसेस आहे. एक फॉस्फेट ग्रुप ऍड झालं की त्याचं डायफॉस्फेट मध्ये कन्वर्ट होत आहे. ठीक आहे. तर तिथं ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन ही प्रोसेस स्टॉप होतीये आणि त्याच्यामुळे सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजे की ऑक्सिजन जी आहे रिलीज होण्याची जी प्रोसेस जेव्हा ADPचं कन्वर्जन ATP मध्ये होत आहे तर त्यावेळेस हे ATP इज युज्ड फॉर द रिलीज ऑफ द ऑक्सिजन. तर ऑक्सिजन रिलीज होण्यासाठी ATPचं यूज होतंय. पण ATP तिथं फॉर्म नाही झाला तर तिथं ऑक्सिजन तिथं लिबरेट होणार नाही. ऑक्सिजन लिबरेट नाही झालं तर तिथं सेल्युलर रेस्पिरेशन स्टॉप होणार आहे आणि सेल्युलर रेस्पिरेशन स्टॉप झालं की तिथं एरोबिक रेस्पिरेशन स्टॉप होईल आणि एरोबिक रेस्पिरेशन स्टॉप झालं की तिथं एनारोबिक मेटाबॉलिझम क्रिएट होते. ठीक आहे. एनारोबिक मेटाबॉलिझम क्रिएट झालं की तिथं लॅक्टिक ऍसिडचं प्रमाण वाढतंय आणि वाढलं की तिथं आपल्या ह्याच्यामध्ये पॉइझन तयार होतंय. ठीक आहे. लॅक्टिक ऍसिड इज पॉइझनस टू द बॉडी आणि त्यामुळे तिथे आपली लिथल डेथ होतीये. ठीक आहे. समजतंय का इथपर्यंत? इथपर्यंत काही अडचण आहे का? ऐकू येतंय का तुम्हाला? हो मॅम. हा समजतंय ना? हो हा मॅम. ठीक आहे. तर हे सायनाइड कसं वर्क करतंय मेनली तो इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनला Fe3+ ची स्टेट आहे त्यालाच तो इफेक्ट करतोय. ठीक आहे. तर मी एक व्हिडिओ तिथं इन्सर्ट केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी नीट व्यवस्थित लक्षात येईल की कसं सायनाइड तिथं वर्क करतंय किंवा कसं इनहिबिट करतंय बॉडीला इफेक्ट करतंय. ठीक आहे. आता सायनाइड कसं वर्क करतंय कसं किल करतो एखाद्या माणसाला तर त्याचे इमिजिएट सिम्पटम्स आहे आणि काही जी सिम्पटम्स आहेत दॅट इज ड्यू टू द लॉंगर एक्सपोजर म्हणजे की खूप जास्त काळासाठी जर आपल्याला एक्सपोजर राहिलं सायनाइडचं तर थोडं प्रमाणात जास्त दिवस राहिलं तर हे आपल्याला सिम्पटम्स बघायला भेटतात. इमिजिएट सिम्पटम आपल्याला हेडेक होत आहे नॉशिया किंवा वॉमिटिंग होती. नॉशिया म्हणजे मळमळ करणं त्याला आपण नॉशिया म्हणतो. ठीक आहे. डिझिनेस म्हणजे आपल्याला आळसल्यासारखं वाटतं. ठीक आहे. आळस येतो तर त्याला आपण डिझिनेस म्हणतो. रॅपिड हार्ट रेट तर हार्टबीट सुद्धा वाढतात आपल्या. नेक्स्ट जर लॉंगर एक्सपोजर असेल तर त्याचे सिम्पटम्स आहे अनकॉन्शियसनेस म्हणजे चक्कर येते आपल्याला. कॉन्सुल कॉन्व्हुल्शन आपल्याला बघायला भेटतात. रेस्पिरेटरी फेलियर म्हणजे जसं मी सांगितलंय की तिथं ऑक्सिजन तयारच होत नाहीये तर ऑक्सिजन तयार न झाल्यामुळे तिथं जे लंग्स आहेत तर त्यांचं फंक्शनिंग बंद होऊ शकतं. नेक्स्ट कॉमा म्हणजे कॉमामध्ये जाऊ शकतो ते माणूस. जसं सांगितलंय सेंट्रल नर्वस सिस्टमला सुद्धा ते एफेक्ट करतंय.
जर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट जे आहे तर त्याच्यामुळे तिथं नर्वस सिस्टम सुद्धा वर्क करते. म्हणजे तिथं आपण म्हणू शकतो की नर्वस सिग्नल पास होतात. ठीक आहे. तर सिग्नल सुद्धा स्टॉप झाले की तिथं आपण ते माणूस कोमामध्ये जाऊ शकतो. नेक्स्ट, त्याची डेथ होऊ शकते, इमिजिएट डेथ सुद्धा होऊ शकते. आता ट्रीटमेंट, जर समजा की त्याला नॉर्मल सिम्पटम्स असतात, म्हणजे की फक्त कमी वेळात त्याचं एक्सपोजर झालं असेल तर त्याला सगळ्यात लवकर आपण त्याला फ्रेश एअरमध्ये लिहिलं पाहिजे, त्याची बॉडी सोपनी वॉश केली पाहिजे. जर हे कशासाठी करतोय, कारण की तिथं एअर कंटेंट कमी झालेलं आहे, म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे सगळ्यात जास्त तिथे आपल्याला हे सगळे तिथे बघायला सिम्पटम्स बघायला भेटतात. तर जेव्हा आपण ऑक्सिजनचं कंटेंट वाढवतोय तर ऑटोमॅटिकली हे सायनाइडचं जी रिॲक्शन आहे, पॉइझनिंग आहे, ती डायल्यूट होतीये. जर ऑक्सिजन जर नीट प्रमाणात तिथं सप्लाय झाला तर तिथे हे सायनाइडचं जे पॉइझनिंग आहे ते डायल्यूट होऊ शकतं आणि माणूस रिकवर करू शकतो त्याचं. ठीक आहे. आणि इथे जर समजा की जास्त एक्सपोजर झाला असेल, जास्त सिम्पटम्स आपल्याला बघायला भेटते, तर सगळ्यात अगोदर आपण मेडिकल केअर सीक केली पाहिजे, शोधली पाहिजे. तिथं क्लोथ्स रिमूव्ह केले पाहिजे त्याचे, म्हणजे की व्हेंटिलेशन हो त्याला. तर त्यासाठी हे त्याचं सिम्पटम्स अनुसार आपल्याला हे पहिल्यांदा फर्स्ट एड जी आहे, की फर्स्ट स्टेप जी आपण वापरली पाहिजे, तर हे फर्स्ट स्टेप तिथं सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर मेडिकलमध्ये लिहिलंच पाहिजे, हॉस्पिटलमध्ये त्याच्या पुढच्या प्रोसेससाठी, पण सुरुवातीला आपण हे तिथं केलं पाहिजे. नेक्स्ट, मॅनिफेस्टेशन ऑफ सायनाइड अक्युम्युलेशन अँड टॉक्सिसिटी. ठीक आहे. तर कसं ओळखायचं तिथं की तिथं सायनाइड अक्युम्युलेशन झालेलं आहे किंवा टॉक्सिसिटी झालेली आहे. तर स्किन जी आहे त्याच्यावरती कसं त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं, स्किन मध्ये फ्लशिंग झालेली आहे, चेरी रेड कलर आलेलं आहे, सायनोसिस झालेलं आहे, अकर लेटर. तर ते थोड्या दिवसानंतर सायनोसिस आपल्याला बघायला भेटतं. सगळ्यात अगोदर तिथं सायनाइड पॉइझनिंग झाली असेल तर सगळी स्किन चेरी रेड सारखी रेड होती, फ्लशिंग होतं. तिथं सेंट्रल नर्वस सिस्टमवरती इफेक्ट करते ते. जसं सेंट्रल नर्वस सिस्टमला इफेक्ट केलं तर तिथं आपल्या हेडेक, अल्टर्ड मेंटल स्टेटस, सायझस आणि कॉमा. तर हे सगळे नर्वस सिस्टमचे वरचे इफेक्ट आहे, त्याच्यावरून आपण मेकआउट करू शकतो की तिथं सायनाइड पॉइझनिंग झाले की नाही. हेडेक होते, अल्टर्ड मेंटल स्टेटस होते, म्हणजे की आपल्याला सारखं मूड चेंज होतंय, मेंटल स्टेटस स्टेबल राहत नाहीये, कधी राग येते, कधी म्हणजे आपल्याला अस्थिर वाटतंय. तर त्याला म्हणलं जातं अल्टर्ड मेंटल स्टेटस. त्यानंतर कॉमामध्ये जाऊ शकतो ते माणूस, कोमामध्ये जाऊ शकतो. नेक्स्ट, कार्डिओव्हॅस्क्युलर, तर अर्थायमेसिस होऊ शकतं तिथं. तर तिथं जर समजा की ऑक्सिजन बाइंड नाही झालं तर अर्थायमेस हे डिझीज तिथं आपल्याला बघायला भेटतं. नेक्स्ट, रेस्पिरेटरी सिस्टमवरती सुद्धा तो अटॅक करतोय. ट्रॅक हायपेनिया फॉलोड बाय दी रेस्पिरेटरी डिस्प्रेशन आणि पल्मोनरी एंडेमा, म्हणजे की हळूहळू आपलं जे पल्स रेट आहे ते डाऊन डाऊन व्हायला सुरुवात होते. तर हे कशामुळे होत आहे की तिथं ऑक्सिजन कंटेंट भेटत नाहीये. ऑक्सिजन कंटेंट नाही भेटत तर पल्मोनरी म्हणजेच लंग्स हे कोलॅप्स व्हायला लागतात. ठीक आहे. तर त्याला पल्मोनरी एंडेमा असं म्हणलं जातं. ठीक आहे. नेक्स्ट ऑर्गन आहे गॅस्ट्रो इंटेस्टायनल. तर ॲबडॉमिनल पेन आपल्याला बघायला भेटते, नॉशिया, व्हॉमिटिंग होतीये. ठीक आहे. पोटात सुद्धा दुखतंय तिथे, ॲबडॉमिनल पेन म्हणजे. नेक्स्ट सिम्पटम आहे रिनल म्हणजे की आपले युरिनरी सिस्टमवरती सुद्धा ते इफेक्ट करतंय. मेटाबॉलिक ॲसिडोसिस, तर ॲसिडोसिस कशामुळे होत आहे, लॅक्टिक ऍसिड तिथं सिक्रेट होत आहे. लॅक्टिक ऍसिड सिक्रेट झाल्यामुळे तिथं ऍसिड आहे लॅक्टिक ऍसिड, तर ऍसिड सिक्रेट झाल्यामुळे मेटाबॉलिक ऍसिडायसिस होत आहे आणि त्यामुळे रिनल फेलियर होते, म्हणजे किडनी आपले तिथं फेल होतात. तर अशा प्रकारे ते मेन जी सिस्टम आहे त्याच्यावरती इफेक्ट करतं. तर डिफरंट वेजनी ते इफेक्ट करतं, स्किनवरती, सेंट्रल नर्वस सिस्टमवरती, कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टमवरती, रेस्पिरेटरी सिस्टमवरती, गॅस्ट्रो इंटेस्टाईनला म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टमवरती इफेक्ट करतंय. तर त्याच्यानंतर युरिनरी सिस्टमवरती सुद्धा इफेक्ट करतं. तर कोणत्याही प्रकारे ते इफेक्ट होऊ शकतं. म्हणून हे जी पॉयझन आहे खूपच डेडली पॉयझन आहे. ते एका सिस्टमवरती नाही तर खूप साऱ्या सिस्टमवरती इफेक्ट करते. ठीक आहे.
नेक्स्ट डायग्नोसिस कसं करायचं. ठीक आहे. तर आपण असं म्हणू शकतो की जर समजा की त्याचं लॉंगर तिथे एक्सपोजर असेल तर आपण म्हणू शकतो त्याची केस हिस्ट्री अगोदर बघायची. सस्पिशन ऑफ एक्सपोजर तर कसं त्याचं हिस्ट्री अगोदर सगळ्यात अगोदर आपण डॉक्टरकडे गेलो तर सगळ्यात अगोदर ते केस हिस्ट्री आपली विचारतो. कधी अगोदर असा त्रास झालता का, की काही त्रास आहे का, कोणाला हेरिडिटी डिझीज आहे का किंवा कोणती एलर्जी आहे का, असं अगोदर डॉक्टर विचारतात आणि मगच कोणतीही ट्रीटमेंट चालू करतात. बरोबर आहे की नाही. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर कोणतंही डायग्नोसिस करताना सगळ्यात अगोदर त्या पेशंटची हिस्ट्री विचारली जाते. तर हिस्ट्री विचारली जाते. त्यानंतर हिस्ट्री विचारल्यानंतर आपण ते डायग्नोसिस करू शकतो की त्याचं लॉंगर एक्सपोजर झालेलं आहे की फक्त थोड्या वेळासाठी इन्स्टंट एक्सपोजर झालेलं आहे. ठीक आहे. तर त्याच्यानुसार आपण तिथे ट्रीटमेंट चालू करतोय. नेक्स्ट क्लिनिकल प्रेझेंटेशन, मेटाबॉलिक ॲसिडोसिस, मल्टी सिस्टम इन्व्हॉल्वमेंट, ऑर्डर ऑफ बिटर आल्मंड. जसं मी सांगितलंय की तिथं की ही जी पॉयझन आहे तर ते मल्टी सिस्टम वरती एफेक्ट करते की भरपूर सारे सिस्टम वरती ते एफेक्ट करतोय. तर त्याचे सिमटम्स बघायचे की नेमकं आपल्याला कोणते सिमटम्स बघायला भेटतात. त्यानुसार आपण सांगू शकतो की ह्या पॉयझननी कोणत्या सिस्टम वरती एफेक्ट केलेलं आहे. तसं त्यांनी सांगितलं की जर मेटाबॉलिक ॲसिडोसिस जर आपल्याला बघायला भेटलं तर त्यांनी त्या युरिनरी सिस्टम किंवा रिनल वरती किंवा किडनी वरती इफेक्ट केलेला आहे. मल्टी सिस्टम इन्व्हॉल्वमेंट आहे का, कारण डोकं दुखतंय का किंवा कोमामध्ये गेलाय का. तर ह्या सगळ्या गोष्टीवरून आपण सांगू शकतो की नेमकं ह्या पॉयझननी कोणत्या सिस्टम वरती इफेक्ट केलेले आहे. ऑर्डर ऑफ बिटर आल्मंड येतंय का. तर हे सगळे सिमटम्स आहेत त्यानुसार आपण ते डिटेक्ट करू शकतो, डायग्नोसिस करू शकतो की कसं ट्रीटमेंट करायची, कोणत्या बॉडी पार्टला त्यांनी इफेक्ट केलेलं आहे. नेक्स्ट laboratory diagnosis, blood cyanide levels can be drawn. High anion gap, metabolic acidosis, arterial and venous, uh, partial pressure of O2 may be elevated. म्हणजे त्यांनी सांगितलंय की हे डायग्नोसिस आहे लॅबोरेटरी, हे क्लिनिकल रिप्रेझेंटेशन आहे. आपण जेव्हा कोणतीही टेस्ट करतो तर लॅबोरेटरीमध्ये तर लॅबोरेटरीमध्ये सगळ्यात अगोदर आपण जे अपिअरन्स आहे, फिजिकल अपिअरन्स आहे त्याच्यावरून डायग्नोसिस करतो. मग त्याच्यानंतर काही टेस्ट घेतो, टेस्ट वरून काय डिटेक्ट करतो. तर सेम तसंच इथं सुद्धा डायग्नोसिस करावं लागतं. सगळ्यात अगोदर त्याची केस हिस्ट्री स्टडी करायची, किती अमाऊंटमध्ये त्याला एक्सपोजर झालंय ते लक्षात येतं. त्यानंतर क्लिनिकल प्रेझेंटेशन बघायचं की कोणत्या बॉडी पार्टला त्यांनी एफेक्ट केलेलं आहे ते लक्षात येतं. मग त्यानंतर किती अमाऊंटमध्ये एफेक्ट झालेलं आहे तर ते डिटेक्ट करण्यासाठी लॅबोरेटरी डायग्नोसिस करावं लागतं. तर ब्लड सायनाइड लेवल अगोदर ब्लड आपण काढतो, त्याच्यामध्ये ब्लडमध्ये सायनाइडचं लेवल किती आहे तर ते चेक करतो. त्यानंतर हाय अनायन गॅप मेटाबॉलिक ॲसिडोसिस, तर मेटाबॉलिक ॲसिडोसिस हे चेक करतो अनायन गॅपवरून. ठीक आहे. आणि त्यानंतर प्रेशर, ऑक्सिजनचं प्रेशर मोजतो आर्टरी आणि व्हेनस मध्ये. जर ते एलिव्हेटेड आहे का किंवा कमी झालंय का मग ते वाढवू शकतो आपण. ठीक आहे. ऑक्सिजनचा अमाऊंट तिथं जर सर्क्युलेटरी सिस्टमला इफेक्ट केला असेल त्याने तर तिथं ऑक्सिजनचं प्रेशर कमी असणार आहे. तर ते सुद्धा आपण वाढवून तिथं ते त्याचं जे पॉइझनिंग आहे ते मिनिमाइज करू शकतो. ठीक आहे. तर हे 3 डिफरंट वेज आहे ज्याच्यावरून आपण डायग्नोसिस करू शकतो ह्या पॉइझनचं. Mechanism of toxicity. It produces cellular hypoxia by binding to the ferric iron. तर जसं मी सांगितलंय की हे जी सायनाइड आहे तर ते कुठं बाइंड होणार आहे, फेरिक आयरनलाच ते बाइंड होतो. स्पेशली दॅट इज प्रेझेंट इन द सायटोक्रोम ऑक्सिडेज सिस्टम. आणि स्पेशली कुठं बाइंड होतोय, सायटोक्रोम ऑक्सिडेज सिस्टम मध्ये जे फेरिक आयन प्रेझेंट आहे तर तिथंच बाइंड होतो. कारण तुम्ही सांगितलंय तुम्हाला फेरिक आयन कोणत्या स्टेटमध्ये असतं, +3 स्टेटमध्ये असतं. तर +3 स्टेटमध्ये फेरिक आयनला सायनाइड बाइंड होतं. ठीक आहे. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जी Fe2 आहे तर त्याचं कन्व्हर्जन कधीही Fe3 मध्ये होत नाही. जर Fe3 मध्ये कन्व्हर्जन झालं तर त्या हिमोग्लोबिन किंवा त्या हिमसाइटला सायनाइड ग्रुप अटॅच होऊ शकतो. ठीक आहे.
आणि when it bind to this enzyme, complex electron transport is inhibited. जसं मी सांगितलं की जेव्हा ह्या फेरिक आयरनला जेव्हा सायनाइड अटॅच होतोय तर त्यावेळेस इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट इज इनहिबिटेड, म्हणजे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट होत नाही आणि तिथं एटीपी विल बी नॉट प्रोड्यूस्ड, एटीपी तिथं प्रोड्यूस होणार नाही. अँड दिस इज रिझल्ट इन द डिक्रीज ऑफ सेल्युलर युटिलायझेशन ऑफ ऑक्सिजन. आणि तिथं ऑक्सिजन कमी आहे तर ते कमी प्रमाणातच मग बॉडी ऍडजस्ट करायचा प्रयत्न करणार आहे आणि तिथे हायपॉक्सिया ची कंडिशन तिथं आपल्याला बघायला भेटते. तर हे इथं डायग्रामॅटिकली तुम्हाला शो केलेलं आहे. नेक्स्ट, ट्रीटमेंट. Treatment regimen depends on severity of the symptoms, routine of exposure and what is available. आणि जसं त्यांनी मी सांगितलंय, डायग्नोसिस केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्याचं किती सिव्हिरिटी आहे, सिम्पटम्स किती सिव्हिअर आहे, किती दिवसासाठी किती टाइम तिथं एक्सपोजर झालेलं आहे आणि काय काय अवेलेबल आहे तिथं आपल्या ट्रीटमेंटसाठी. तर त्यांनी सांगितलं की ट्रीटमेंटसाठी आपण हे सगळे केमिकल्स इथं अप्लाय वापरू शकतो. दॅट इज सोडियम नायट्राइट, सोडियम थायोसल्फेट, अमाइल नायट्राइट, ऍक्टिव्हेटेड चारकोल, सप्लिमेंटल ऑक्सिजन अँड हायड्रॉक्सी कोबाल्मिन. तर हे सगळेचे सगळे ऑप्शन्स आपण तिथे ट्राय करू शकतो. तर याच्यापैकी कोणतं आपल्याला अवेलेबल आहे आणि किती सिव्हिअर आपल्याला तिथे सिम्पटम्स बघायला भेटतात, तर त्याच्यावरती डिपेंड करत आहे की आपण यापैकी कोणते ऑप्शन्स तिथं सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे. तर नेक्स्ट याच्यामध्ये दाखवलेले की डोस प्रमाणे तुम्ही कोणते पर्याय वापरू शकता, तर इथं दाखवलेलं आहे. ठीक आहे. जर समजा की आपल्याला अमाइल नायट्रेट वापरायचं असेल तर तिथं 0.3 ml एम्पूल inhaled for 15 सेकंड may repeat quantity 3 to 5 minutes until फोर स्टेबलाइज्ड. म्हणजे की इथं त्यांनी हे डोस सांगितलेला आहे. तर ह्या डोसमुळे इथं इंड्युसेस द मेथिओग्लोबिनिया वाया ऑक्सिडेशन टू बाइंड सायनाइड. पण तिथे काय होणार आहे की मेथिओग्लोबिनिया हे एक तिथं केमिकल आहे किंवा तिथे एक सबस्टन्स आहे, तर ते तिथे इंड्यूस होणार आहे. आणि मेथिओग्लोबिन काय करतंय की ते सायनाइडला बाइंड करतंय आणि बाइंड केलं की तिथे त्याचा आपल्याला टॉक्सिक इफेक्ट बघायला भेटणार नाही. तर याचं फंक्शनिंग मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. नेक्स्ट, सोडियम नायट्राइट. तर सोडियम नायट्राइटचं सुद्धा हे अशा प्रकारे तिथं डोस आहे चिल्ड्रनसाठी पण आणि अडल्टसाठी सुद्धा इथं डोस दिलेला आहे. तर हे सुद्धा मॅथ्योमी ग्लोबिनिया वाया ऑक्सिडेशन टू बाइंड सायनाइड. तर हे सुद्धा मॅथ्योमिन ग्लोबिनिया हे केमिकल ते इंड्यूस करतोय आणि हे जे केमिकल आहे तर तो सायनाइडला बाइंड करू शकतो आणि अशा प्रकारे सायनाइड आपल्या बॉडीमध्ये रिमूव्ह होत आहे. नेक्स्ट केमिकल आहे सोडियम थायोसल्फेट. तर सोडियम थायोसल्फेटचं हे डोस आपण जर वापरलं तर तिथे हे त्याचं फंक्शनिंग आहे, मेकॅनिझम आहे, कंबाईन्स विथ द अनबाउंड सायनाइड टू फॉर्म रिनली एक्सक्रिटेड थायोसायनेट. तर समजा की त्यांनी रिनलमध्ये किंवा किडनीमध्ये प्रेझेंट आहे तो सायनाइड, तर तो काय करणार आहे की जे अनबाउंड झालेलं जे सायनाइड आहे तर त्याला तो बाइंड होणार आहे आणि ते बाय युरिनरी सिस्टम दॅट कॅन बी एक्सक्रिएटेड ॲज अ थायोसायनाइड. थायोसायनाइडच्या फॉर्ममध्ये किंवा आपल्या बॉडीमधून एक्सक्रिएट करू शकतो. ठीक आहे. जर रिनलला जर त्यांनी अफेक्ट केलं तर तिथं आपण सोडियम थायोसल्फेट यूज करू शकतो. नेक्स्ट पर्याय आहे हायड्रॉक्सी कोबाल्मिन. तर याचा सुद्धा असा डोस दिलेला आहे. इट कंबाईन्स विथ द अनबाउंड सायनाइड टू फॉर्म दी सायनोकोबाल्मिन. तर हायड्रॉक्सी कोबाल्मिन जी आहे ते सायनाइड बरोबर कंबाईन होतं आणि सायनोकोबाल्मिन तयार करतंय. सायनोकोबाल्मिन याला आपण विटॅमिन B12 सुद्धा म्हणतो. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे आपण तिथे ट्रीटमेंट करू शकतो. नेक्स्ट तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते.
Poisoning can by inhalation, ingestion, or skin absorption when cyanide touches your skin. दिसतंय का सगळ्यांना व्हिडिओ? which had enough amount of potassium cyanide. हा, तर इथे आहे ना त्यांनी फंक्शनिंग दाखवलेलं आहे. सायनाइड पॉइझनिंग कसं इफेक्ट करतंय आपल्या बॉडीला, तर ते इथे दाखवलेलं आहे. तर थोडेसे सुरुवातीला त्यांनी फक्त इंट्रोडक्शन केलेलं आहे. आता इथे बघा सायनाइडचे 3 फॉर्म आहे. पॉइझनिंग कशामुळे होतं? इनहेलेशन, इंजेक्शन किंवा स्किन ॲब्झॉर्प्शन मुळे होत आहे. States is smart and related. So if you are having an exam for medical boards and they want to test you about cyanide, the vignette will ask you about, yes, a firefighter or a person who was in fire, which makes perfect sense. Suicidal and yes, some medications such as sodium hydroxide, industrial exposure, and some foam bubble wrap and some like the wrap that you use for wrap furniture or whatever that contains polyurethane can contain cyanide. Let's talk physiology first. Here is your normal electric transport chain. We keep pumping protons like this to the intermembrane space. Pumping protons, and then इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनला तिथे इफेक्ट करते. push the proton inside, burning ATP of energy in the matrix. Fine. We have complexes that keep shifting the electron them like this. In complex 1, 2, 3, 4, and 5. What we care about here is complex 4. There is an enzyme before complex 4, but it's also included within complex 4 called cytochrome C oxidase. Here. And here's complex 4 containing cytochrome A and cytochrome A3. Don't ever forget this before water. This cytochrome C oxidase contains iron. What type of iron? Is it ferrous or ferric? The answer is ferric. And here is a slide to remember forever. Cyanide loves binding to Fe3. Therefore, cyanide will either bind to Fe3 in your methemoglobin, or it will bind to the Fe3 and the cytochrome C oxidase in the electron channel transport chain in your mitochondria. It's either going to bind to this or this. No question. So let's say that you are lucky, kind of lucky, and you have methemoglobin, which contains the Fe3 plus iron. Now cyanide can bind to methemoglobin forming cyanomethemoglobin because methemoglobin contains the ferric that the cyanide loves. And by sodium trisulfate, there is cyanide, they go into urine, go to null cyanide, we don't need you. काहीतरी रिनलचं तुम्हाला सांगितलेलं आहे. Mitochondria, रिनल एक्सप्लोजन असेल तर. the cytochrome C oxidase has been rescued. Nobody's gonna touch this ferric. Why? Because cyanide is busy meeting with the ferric of the methemoglobin. Repetition is the mother of pedagogy. Cyanide loves binding to ferric. Cyanide will either bind to ferric in the methemoglobin or will bind to the ferric in the cytochrome C oxidase. However, when you're very unfortunate and you don't have any methemoglobin, so there is no ferric for the cyanide to bind, cyanide is going to bind instead to the ferric in the cytochrome C oxidase called enzyme inhibition. Now this enzyme is gone, the complex 4 is gone. Do you think you'll be able to produce ATP in this case? Never. That's why cyanide is a poison. It's a cellular respiration poison. For the bazillion time, cyanide loves binding to ferric. Cyanide will either bind the ferric in the methemoglobin or if you're unfortunate, will bind to the ferric in the cytochrome C oxidase. So, cyanide poisoning. Cyanide binds the Fe3 ferric in the cytochrome oxidase, inhibition of complex 4, leading to no ATP formation. When your mitochondria cannot utilize oxygen because oxygen is used in the last step, or not the last step, one of the steps of the electron transport chain, it's called an electron acceptor. So if oxygen cannot accept electrons, mitochondria cannot utilize oxygen. Guess what's your source of ATP gonna be? Yes, the dreaded anaerobic glycolysis, which leads to lactic acidosis, which leads to metabolic acidosis. High anion gap or normal anion gap, high anion gap metabolic acidosis.
Amygdalin, which is found in some apricots and some almond, by hydrolysis can give you, yes, William cyanide. One apple a day, keep the doctor away. Lots of apricots a day, mitochondria's gone astray. Some natural alternative medicine gurus will try to sell you some drugs online that contain cyanide. They claim these drugs cure cancer. This is nonsense. Don't forget, anecdote is not evidence. Anybody tells you, I had a cousin, and this cousin had cancer, we gave him cyanide, and now he's cured. Even if this is true, which is not, this is anecdote, which is not data. For something to be scientific, it has to be tried on many people to make sure it works. It works on the random sample of the population, and now we can use it as a drug. But just because it's online doesn't make it work. Don't ever forget that. And don't listen to your broke brother and move with an opinion. Some doctors are lab technicians and pharmacists. ठीक आहे. तर इथं सायनाइड पॉइझनिंग कसं होतंय तर तिथं मला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर सायनाइड पॉइझनिंग मध्ये ते मला सांगितलं होतं की जसं जर समजा की मेट हिमोग्लोबिन प्रेझेंट असलं, ठीक आहे, तर मेट हिमोग्लोबिन काय करतं, ह्या सायनाइड बरोबर कंबाईन होतंय. कारण मेट हिमोग्लोबिन मध्ये जी Fe आहे ते +3 स्टेट मध्ये प्रेझेंट आहे. ठीक आहे. तर जर +3 स्टेट मध्ये मेट हिमोग्लोबिन तिथं प्रेझेंट असेल तर ते त्याच्याबरोबर कंबाईन होईल आणि रिनल एक्सक्रिएशन ते आपल्या बॉडीमधून बाहेर पडतंय. अशा प्रकारे सायनाइड पॉइझनिंग आपण रिड्यूस करू शकतो. बट इफ the met hemoglobin is not present in our body, then it will attack to the Fe3 plus, which is present in the cytochrome oxidase. ठीक आहे. सायटोक्रोम ऑक्सिडेस मध्ये जी Fe3+ आहे तर तिथे जाऊन ते अटॅक करतोय. आणि ही जी सायटोक्रोम ऑक्सिडेस आहे दॅट इज ऍक्टिंग एज एन्झाईम. तर तो एन्झाईम म्हणून ऍक्ट होतं इन द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन. तर जेव्हा तू या एन्झाईमला अटॅक करतोय त्यावेळेस तो एन्झाईम इनहिबिट होते, म्हणजे की तो फंक्शन करायचं स्टॉप होतोय. आणि इन द ऍब्सेन्स ऑफ दिस एन्झाईम द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन, म्हणजे की जी इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टची प्रोसेस होती ती स्टॉप होतीये. स्टॉप झाल्यामुळे तिथे एटीपीचं कन्व्हर्जन होत नाहीये. एटीपी कन्वर्ट होत नाहीये म्हणून तिथं ऑक्सिजन तिथं ट्रान्सपोर्ट होणार नाही. ऑक्सिजन ट्रान्सपोर्ट होत नाहीये म्हणून तिथं एनारोबिक रेस्पिरेशन स्टार्ट व्हायला लागतंय. एनारोबिक रेस्पिरेशन कधी स्टार्ट होतं? एनारोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय असतं मुलांनो? येस, एनीवन? एनारोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय? रेस्पिरेशन विदाउट ऑक्सिजन. इन द ऍब्सेन्स ऑफ ऑक्सिजन जी होतंय तर त्याला आपण एनारोबिक रेस्पिरेशन म्हणतो. एखादं एक्झाम्पल सांगता येईल एनारोबिक रेस्पिरेशनचं? फर्मेंटेशन प्रोसेस जी आहे ती काय आहे? एनारोबिक रेस्पिरेशन आहे. बरोबर आहे की नाही? तर इडलीचं वगैरे आपण पीठ भिजवतो, डव भिजवतो, ठीक आहे, बॅटर भिजवतो, तर ते पण काय आहे? एनारोबिक रेस्पिरेशन आहे. तिथं इन ऍब्सेन्स ऑफ ऑक्सिजन तिथं ती प्रोसेस होती. फर्मेंटेशन प्रोसेसेस जी आहे सगळे, तर ते एनारोबिक रेस्पिरेशनचे एक्झाम्पल आहे. तर इथं एनारोबिक रेस्पिरेशन जर आपल्या बॉडीमध्ये झालं तर तिथं लॅक्टिक ऍसिड प्रोड्यूस होतोय. आणि लॅक्टिक ऍसिडमुळे आपल्या तिथं ऍसिडोसिस, मेटाबॉलिक ऍसिडोसिस ही प्रोसेस आपल्या बॉडीमध्ये कॅरी आउट होतीये. आणि तिथे बाकीचे सगळे प्रोसेस स्टॉप होतीये. रेस्पिरेशन स्टॉप होणार आहे. तिथे रिनल फेलियर होऊ शकतं किंवा आपले नर्वस सिस्टमवरती सुद्धा इफेक्ट होतोय. कारण की जे नर्वस सिग्नल असतात, न्यूरल सिग्नल्स असतात, त्याला ट्रान्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा आपल्याला तिथे इलेक्ट्रॉन्सची गरज भासते. पण इथे स्टॉप झाल्यानंतर प्रोसेस इलेक्ट्रॉन सुद्धा ट्रान्सपोर्ट होत नाही, म्हणून तिथे सेंट्रल नर्वस सिस्टमचं सुद्धा काम तिथं बंद पडलं जात आहे. ठीक आहे. तर हे शॉर्टमध्ये तुम्हाला डायग्रामॅटिकली शो केलं होतं किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोसेस सांगितली आहे ऍक्च्युली कशी होतीये ते प्रोसेस. ठीक आहे. आणखीन एक छोटं टॉपिक राहिलेलं आहे, तर ते टॉपिक सुद्धा ग्लोब्युलर प्रोटीन. तर ग्लोब्युलर प्रोटीनचं आपल्या बॉडीमध्ये हिमोग्लोबिनमध्ये काय इम्पॉर्टन्स आहे तर ते सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर ते त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तर याच्यावरून तुम्ही मेकआउट करू शकता. आवाज येतोय का मुलांनो? हो. ग्लोब्युलर प्रोटीन म्हणजे काय असतं?
आवाज नाही येत ना. व्हिडिओचाच आवाज जरा बारीक आहे. Fibrous proteins tend to be of a specific type and they look longer and thinner. Globular proteins are more like this, like hemoglobin, and they look more like a globule. So we need to distinguish a few important properties that globular proteins have. Roughly, they are spherical in shape, so they look like a blob or a ball, and they have hydrophobic R groups on the inside and hydrophilic R groups on the outside. So remember, some R groups of amino acids can be either hydrophilic, which means they love water and are attracted to water, or they can be hydrophobic, where they repel water. So this purple chain represents the polypeptide, or the protein, and usually proteins are surrounded by water, because our cells are aqueous and we have lots of water in our body. So imagine water surrounds this protein. The hydrophobic residues, like these orange ones here, go to the center and they sort of cluster away from the water as if they're trying to hide. So the hydrophobic residues kind of collapse into the center. And then on the other hand, the hydrophilic residues, like these, which are attracted to the water and happen to face them, tend to face the outside where they can bind to the water. So this gives them this spherical or blob-like shape. And because the hydrophilic residues face the water, they're therefore soluble in the water. Anything soluble can make a bond with the waters, and so all of these hydrophobic residues on the outside can interact with the water, and therefore it becomes dissolved. Globular proteins also tend to have very specific shapes, or 3D shapes, and we know that प्ले करते स्टॉप झाला व्हिडिओ. Hi guys, in this video we'll be looking at globular proteins. So globular proteins are a specific category of proteins which have a variety of functions. So the overall 3D structure of a protein is obviously determined by the primary structure, and the 3D shape determines which type of protein we end up with. We can have two types. They can either be fibrous or they can be globular. So तर इथं प्रोटीनचे दोन टाइप्स तुम्हाला सांगितलेले आहेत. ठीक आहे, एक आहे फायब्रस प्रोटीन. तर फायब्रस प्रोटीन अशा प्रकारे असतं आणि ग्लोब्युलर प्रोटीन ह्या प्रकारे असतं. ग्लोब्युलर प्रोटीन जे आहे 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर्स आहे. ठीक आहे, तर ग्लोब्युलर प्रोटीन मध्ये अशा प्रकारे कॉइल्ड टाइप मध्ये प्रोटीन्स प्रेझेंट असतात आणि याच्यामध्ये स्ट्रेट टाइप मध्ये प्रेझेंट असतात. ठीक आहे, here's a brief sort of diagram describing some of the differences between them. Fibrous proteins tend to be of a specific type and they look longer and thinner. Globular proteins are more like this, like hemoglobin, and they look more like a globule. So we need to distinguish a few important properties that globular proteins have. Roughly, they are spherical in shape, so they look like a blob or a ball, and they have hydrophobic R groups on the inside and hydrophilic R groups on the outside. So remember, some R groups of amino acids can be either hydrophilic, which means they love आता यांनी काय सांगितलंय की ग्लोब्युलर प्रोटीनचे काय इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज त्यांनी सांगितलेले आहे. तर हे मेन रफली स्पेरिकल शेप मध्ये असतं ग्लोब्युलर प्रोटीन. त्याच्यानंतर ग्लोब्युलर प्रोटीनच्या इनसाइड मध्ये हायड्रोफोबिक ग्रुप असतात. हायड्रोफोबिक म्हणजे काय? हायड्रोफोबिक म्हणजे काय असतं मुलांनो? वॉटर लव्हिंग और वॉटर हेटिंग? हा, वॉटर हेटिंग. हायड्रोफोबिक म्हणजे वॉटर हेटिंग असतं. ठीक आहे, तर ते आतल्या बाजूला असतं त्यामुळे. ठीक आहे, आणि जे हायड्रोफिलिक ग्रुप आहे, हायड्रोफिलिक आर ग्रुप म्हणजे अल्काइल ग्रुप. आर म्हणजे अल्काइल ग्रुप जे आहे तर ते आउटसाइड ग्रुपला प्रेझेंट असतात. ते आर वॉटर लव्हिंग. तर त्यामुळे ते काय होतात की वॉटर लव्हिंग म्हणजे की पोलर ग्रुप्स आहेत तर तिथे ते बाइंड करू शकतात, त्या ब्रिजेस फॉर्म करू शकतात. ठीक आहे, तर तेच त्यांनी सांगितलं. तर हे त्याचे प्रॉपर्टीज आहे. water and are attracted to water, or they can be hydrophobic, where they repel water. So this purple chain represents the polypeptide, or the protein,
And usually proteins are surrounded by water because our cells are aqueous and we have lots of water in our body. So imagine water surrounds this protein. The hydrophobic residues, like these orange ones here, go to the center and they sort of cluster away from the water as if they're trying to hide. So the hydrophobic residues kind of collapse into the center. And then on the other hand, the hydrophilic residues, like these, which are attracted to the water and happen to face them, tend to face the outside where they can bind to the water. So this gives them this spherical or globe-like shape. And because the hydrophilic residues face the water, they're therefore soluble in the water. बाहेरच्या बाजूला कोणते ग्रुप प्रेझेंट आहे? हायड्रोफिलिक ग्रुप प्रेझेंट आहे, म्हणून त्यामुळे ते काय होतात? वॉटर बरोबर सोल्युबल असतात. आणि हायड्रोफोबिक ग्रुप आतल्या बाजूला प्रेझेंट असतात, म्हणून ते काय करतात की आतल्या बाजूला फेस करतात, म्हणून त्याला कॉइल स्ट्रक्चर तिथं प्रेझेंट असतं. आणि बाहेरच्या बाजूला हायड्रोफिलिक ग्रुप प्रेझेंट असल्यामुळे ते वॉटरमध्ये सोल्युबल असतात. Anything soluble can make a bond with the waters, and so all of these hydrophobic residues on the outside can interact with the water, and therefore it becomes dissolved. Globular proteins also tend to have very specific shapes, or 3D shapes, and we know that all proteins have their own specific 3D shape for their function, but for globular proteins they can be very, very specific. This allows them to carry out very specific functions. For example, enzymes are an example of globular proteins, and they have to have the exact shape active site with very specific arrangements of amino acids to interact with the substrate and carry out particular reactions. So all of these properties allow globular proteins to carry out many important roles in the body, including ते अगोदरची प्रॉपर्टी ज्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंय की हे जे ग्लोब्युलर प्रोटीन्स असतात ते व्हेरी स्पेसिफिक असतात. स्पेसिफिक म्हणजे काय की ज्या एन्झाईमला तो सबस्ट्रेट लागतं, ऍक्टिव्ह साईडला तो सबस्ट्रेट फिट येऊ शकतो, त्याला म्हणलं जातं स्पेसिफिक असणं. ठीक आहे, जसं तुम्हाला दाखवलेलं एन्झाईम ब्लू कलर मध्ये दाखवलं होतं आणि सबस्ट्रेट पिंक कलर मध्ये दाखवलं होतं. बरोबर त्या शेपचं जर तिथं सबस्ट्रेट आला तर तो त्या ऍक्टिव्ह साईडला तिथं फिट बसू शकतो. ठीक आहे, ऍक्टिव्ह साईड म्हणजे की त्या साईट वरती बसलं तरच ते कॅटलिस्ट तिथे रिॲक्ट होऊ शकतो किंवा तिथे तो इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो त्या रिॲक्शन मध्ये, तर त्याला ते आपण ऍक्टिव्ह साईड असं म्हणतो. ओके, नेक्स्ट प्रॉपर्टी आहे. तर हे त्याचे सगळे प्रॉपर्टीज आहे, युजेस आहे ग्लोब्युलर प्रोटीनचे. And some of them are enzymes, again dissolved in the cells or the outer cells environment. And one example is pepsin. And we'll be going through all of these. So a globular protein is a protein with a spherical shape, which is soluble in water. Globular proteins typically have metabolic roles. So all of these examples we'll be going through dissolve in water, for example in the cell or in the blood plasma, and they all have a role involved in this. So an important example of a globular protein is hemoglobin, and this is found in red blood cells. So hemoglobin is the particular protein, which we sometimes write as big H little p, and this hemoglobin protein is packed into red blood cells, which are the most abundant cells found in the blood. The purpose of hemoglobin is very, very important. It has an important role in transporting oxygen from the lungs to the body tissues. So at the lungs, we breathe oxygen into the airways, and we breathe CO2 out. When the oxygen comes into the airways, it needs to be delivered into the blood and around the body. The reason for this is because at the tissues, they use oxygen to carry out respiration. So it needs a way of being transported from A to B. Hemoglobin does this, and the structure of hemoglobin is that it's made up of 4 polypeptide chains, meaning the protein has a quaternary structure. So you can see we've got 2 purple polypeptides and 2 blue polypeptides. These 2 are each called alpha globin, so there's 2 of these, and the blue polypeptides are called beta globin. And again, there are 2 of those. You're obviously not this colour in real life. This is just to show you that there are 4 polypeptides interacting with each other here. This is why it has a quaternary structure. Hemoglobin is also described as being a conjugated protein. And by definition, when we have this, we have a prosthetic group attached to each polypeptide chain. And in this case, this is what we have. So here's one of those alpha globin chains. And for each chain that there is, there's a prosthetic group, which you can see here, added in and associating with that polypeptide. And this interaction between a polypeptide and a prosthetic group means that the whole of hemoglobin is conjugated. So a prosthetic group which has been added is a non-protein component which is necessary for the protein to carry out its function. If
if it was a protein, this would just be simply another polypeptide interacting. So it would just be another polypeptide. तर तसं तुम्ही अगोदर पण सांगितलंय की हिमोग्लोबिन मध्ये क्वाटर्नरी युनिट आहे, 4 युनिट इथं प्रेझेंट असतात. तर त्यांनी सांगितलं हिमोग्लोबिन हे कॉन्ज्युगेटेड टाईप ऑफ प्रोटीन आहे. कॉन्ज्युगेटेड म्हणजे की तिथं प्रोटीन पार्ट पण आहे आणि प्रोस्थेटिक पार्ट सुद्धा तिथं, प्रोस्थेटिक ग्रुप सुद्धा तिथं प्रेझेंट आहे. तर हे इथं हे जी आहे अल्फा बीटा जी ग्रुप्स आहे तर ते पॉलिपेप्टाइड चेन आहे, म्हणजे प्रोटीन पार्ट आहे. आणि ही जी हिमोग्लोबिन आहे तर हिमोग्लोबिन मध्ये तुम्हाला माहित आहे की एफई जी आहे ते इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहे, दॅट इज प्रोस्थेटिक ग्रुप. आता प्रोस्थेटिक ग्रुप कशाला म्हणायचं? प्रोस्थेटिक ग्रुप म्हणजे की जे नॉन प्रोटीन कंपोनेंट आहे बट इट इज नेसेसरी फॉर द प्रोटीन टू कॅरी आउट द फंक्शन. म्हणजे ते नॉन प्रोटीन ग्रुप कंपोनेंट आहे, पण ते जर प्रेझेंट नसेल तर त्याचं तर ते प्रोटीन वर्कआउट करू शकत नाही. ठीक आहे. On नेक्स्ट. top of the four we already have. The prosthetic group is normally not a protein and it has to interact with other methods. So in hemoglobin, each polypeptide gets one prosthetic group. So there are 4 prosthetic groups in hemoglobin, and each of them is called a heme group, and they contain an ion, which is Fe2+. So the symbol for ion is Fe, and it always has a 2+ charge. You can see this is a heme group here. So this is one of those prosthetic groups, and each polypeptide in hemoglobin will have one of these. There's the iron in the center, and it's got this general structure which you don't need to worry about too much. But it's basically non-protein. And essentially how it works is that one oxygen molecule binds to each heme group. So each hemoglobin molecule overall can transport 4 oxygen molecules. So we've got 4 polypeptides. Each one of them has its own prosthetic group. So we have 4 prosthetic groups, and they're called heme. And each heme binds to 1 oxygen molecule. So this one will have 1 oxygen, this one will take 1, this one, and finally the 4th one. So overall it can take 4 oxygen molecules with it. And this maximizes the amount of oxygen that can carry through the blood. Another example of a globular protein is insulin. आता एकच आपल्याला हिमोग्लोबिन मध्ये ग्लोबुलर प्रोटीनचा यूज बघायचं होतं, पुढचे आपण पाहत नाहीये. ठीक आहे. तर इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालेलं आहे का? काही अडचण आहे का कोणाला? नाही. तर इथे हे चॅप्टर संपलेलं आहे. तर कोणाला काही अडचण आहे का? कोणाला काही अडचण आहे का? बरं ठीक आहे. आता मी स्टॉप करते. फक्त प्रेझेंटी घेत आहे तुमची. झालंय माझं. ओके ठीक आहे चालेल. आता मी एंड करते लेक्चर.